इथे किती वाली या 400 दोघांचे नको एकाचेच सांग तुका म्हणून 350 घेऊची नको दोन नको एको कापू नको हा घेतल्याने असतले आमच्याकडे काय 100 रुपयाचा सर्व 100 200 रुपये 100 रुपये वाटत कसं काय 100 रुपयाचे लावता येते फुलं देतो फुलं देतो 150 रुपये काय घाबरायला कोणते नाही घाबरणार ना मी घाबरत नाही आजचे पैसे उद्या हिशोब सांगलो का तू कमून काढला ना हिशोब माहिती आहे घाबरणारी नाही हा घाबरवतली ती हो घाबरवतली आमका घाबरे घाबरते ना पण जे हिशोब सांगा बरोबर तुम्ही 100 देते 500 देऊचे तर 500 दे 500 बरोबर हिशोबाक सरळ चल